नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्टी किचनमध्ये. तर आता गौरी गणपती पण लवकरच येत आहेत जवळ. तर गणपतीच्या आवडीचा आणि गौरीच्या पण आवडीचा मी आज बनवते मोतीचूर लाडू, अगदी रसभरीत एकदम सोप्या पद्धतीने. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण पाक बनवून घ्यायचा आहे कच्चा. तर इथे मी साखर घेतलेली आहे 1 कप आणि अर्धा कप इथे मी पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला जास्त 2 तारी पाक बनवायचा नाही किंवा 1 तारी पण नाही, फक्त आपल्याला चिपचिपी चिकट पाक बनवायचा आहे, तो पण जास्त चिकट नाही. तर आता उकळी आलेली आहे, साखर मेल्ट होत आलेली आहे पूर्णपणे. तर थोडा अजून शिजू देऊया पाक आपण. तर यामध्ये मी घालत आहे फूड कलर. तर इथे रेड ऑरेंज मिक्स कलर आहे, तो इथे घातलेला आहे. तर मोतीचूर लाडूमध्ये कलर असल्यानंतर खूप छान दिसतो. तर यामध्ये मी नंतर घालत आहे वेलची पावडर थोडीशी, अगदी थोडीशी स्वादानुसार. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर आपला हा पाक तयार झालेला आहे. जास्त उकळवायचं नाही, थोडासा चिकट अगदी झाला की बंद करायचा आहे गॅस. तर आता आपण पुढची स्टेप करूया. तर इथे आपल्याला बेसन घ्यायचं आहे. 1 कप बेसन घेतलेलं आहे आणि इथे आपण जेवढं पाणी लागेल तेवढं आपण हे बॅटर भिजवून घेणार आहोत बेसनचं. पहिल्यांदा थोडंच आपल्याला पाणी घालून हे बॅटर मिक्स करायचं आहे. एकदम पाणी ओतू नका, नाहीतर गुठळ्या बनतील. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर मस्त करून घ्यायचं आहे. तर बुंदीचं बॅटर पातळसर असते, एकदम पाण्यासारखं नाही किंवा एकदम घट्टसर नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी पातळसर केलेलं आहे. तर असं वरती पकडल्यानंतर थेंब पडतात, तर अशा पद्धतीने आपल्याला पातळ हवं आहे. तर पीठ छान फेटून घ्यायचं आहे. फेटून झाल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं रेस्टला ठेवायचं आहे. तर 15 मिनिटे झालेली होती. तर इथे मी एक छोटीशी कॅरीबॅग घेतलेली आहे, प्लॅस्टिकची पिशवी. तर त्यामध्ये मी आता हे बॅटर घालत आहे. जर तुमच्याकडे झारा नसेल बुंदीचा छोट्या, तर अशा पद्धतीत तुम्ही एक प्लॅस्टिकची पिशवी घेऊ शकता. तर आता मी इथे थोडासा कट देते एकदम बुंदीच्या आकाराचा. तर तिकडे मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण तेलामध्ये फास्ट बुंदी पाडून घेऊया. तर बुंदी पाडण्याची ट्रिक तुम्हाला सांगते. तेल छान गरम झालं पाहिजे. तर अशी प्लॅस्टिकची पिशवीवरती पकडायची आणि फास्टमध्ये आपल्याला असा इकडे तिकडे अशी बुंदी पाडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर बुंदी पाडली तर एकदम मोत्यासारखी पडते. तर तुम्ही ही ट्रिक लक्षात नक्की घ्या. अशा पद्धतीने तुम्ही बुंदी पाडायची आहे. एकाच ठिकाणी पाडायची नाही, असं इकडे तिकडे असा हात फिरवत बुंदी पाडायची आहे. तुम्ही बघू शकता मोत्यासारखी बुंदी पडलेली आहे. तर लगेचच बुंदी काढून घ्यायची आहे. बुंदी कडक होऊ देऊ नका. बुंदी तळण्यासाठी खूप काही वेळ लागत नाही. एक अर्ध्या मिनिटामध्ये आपली बुंदी, अर्धा मिनिट पण लागत नाही, लगेचच तळली जाते. तर अशा पद्धतीने मी तेलातून पूर्णपणे बुंदी काढून घेते. खूप छान पडलेली आहे बुंदी. तर जे राहिलेलं बॅटर होते ते मी आता या तेलामध्ये पाडून घेते. तर तुम्ही अजून एकदा बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला बुंदी पाडायची आहे. इकडे तिकडे हात करून अशी पिशवी फिरवायची आहे. तर तुम्ही इथे प्लॅस्टिकचा कागद नसेल तर दुधाची पिशवी वापरू शकता, जर झारा तुमच्याकडे बुंदीचा छोट्या नसेल तर. तर ही एक ट्रिक तुम्हाला मी सांगितलेली आहे बुंदी पाडण्याची. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व बुंदी पाडून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे सर्व बुंदी आपली तयार झालेली आहे. 1 कप म्हणजे 1 वाटी बेसनमध्ये एवढी बुंदी तयार झालेली आहे. तर 2 वाटी बुंदी तयार झालेली आहे आपली. तुम्हाला मी जवळून दाखवते, अगदी मोत्यासारखी झालेली आहे, बारीक. जशी आपण मार्केटमधून बुंदीचे लाडू आणतो तसेच सेम बुंदी बनलेली आहे. तर एकदम फुगलेली आहे, टम्म अशी, छान तळलेली पण आहे. तर आता आपण या बुंदीला पाकामध्ये घालणार आहोत. तर आता आपण गॅस इकडे चालू केलेला आहे. आता या कढईमध्ये बुंदी घालून घेऊया. तर आपल्याला बुंदी एक अर्धा मिनिट शिजवून घ्यायची आहे पाकामध्ये, कारण की आपण कच्चा पाक ठेवलेला होता. थोडीशी बुंदी शिजवून घेतली म्हणजे बुंदीमध्ये पाक पूर्णपणे मुरला जाईल, म्हणजे बुंदी पाक शोषून घेईल. तर तुम्ही बघू शकता इथे आपली बुंदी शिजत आहे पाकामध्ये. तर जास्त शिजवायचं नाही आपल्याला, एक अर्धा मिनिटे फक्त बुंदीने पाक शोषला की गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि 1 मिनिटसाठी झाकून ठेवूया. तर पहिल्यांदा मी 1 मिनिटसाठी झाकून ठेवलेलं होतं, नंतर मिक्स करून पुन्हा एकदा झाकलेलं आहे. तर बघू शकता एक 5 मिनिटे झाकून ठेवलेलं होतं नंतर. तर गॅसची फ्लेम बंद करायची आहे शिजल्यावर आणि नंतर झाकून ठेवायचं आहे आपल्याला 5 मिनिटे. तर मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. तर आता यामध्ये मी घालत आहे इथे काजूचे छोटे छोटे तुकडे. तुम्ही इथे मगज बीजचा पण वापर करू शकता.
तर अशा प्रकारे इथे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे। तर इथे मी थोडंसं तूप घालत आहे 1 चमचा, म्हणजे आपल्या मोतीचूर लाडूला छान चकाकी येईल आणि टेस्टी पण लागतील लाडू। तर इथे मी तूप मिक्स करून घेतलेलं आहे। तर मिश्रणला पुन्हा एकदा मी झाकून ठेवते। तर थोडंसं कोमट झाले की आपण याचे लाडू बांधून घेणार आहोत। तर हे अजून गरम आहे। तर नंतर एकदा मी 5 मिनिटे झाकून ठेवलेलं आहे मिश्रण। अगदी कोमट आहे अजून। तर पूर्णपणे बुंदीने पाक शोषलेला आहे, तुम्ही जवळून बघू शकता। एकदम रसरशीत अशी बुंदी पाकाने भरलेली आहे। तर टम्म फुगलेली आहे पाकाने, तुम्ही बघू शकता। बुंदी एकदम गोल गरगरीत आणि एकदम रसरशीत भरलेली दिसते। तर आता आपण याचे लाडू बांधून घेऊया। तर लाडू बांधायच्या आधी हाताला आपण थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला आपल्या बुंदी चिटकणार नाही। तर अशा पद्धतीने आपण आता लाडू बांधून घेऊया। तर लाडू तुम्ही छोट्या किंवा मोठ्या साईजमध्ये बांधू शकता। तर अतिशय भारी असे हे लाडू बांधता येतात। खूप छान बुंदी आपली पाकामध्ये मुरलेली आहे, कुठेही हाताला चिटकत नाही। पाक मस्त असा परफेक्ट झालेला आहे। तर गोल गरगरीत असे हे लाडू वळता येतात, बघू शकता तुम्ही। तर लाडू आपला तयार झालेला आहे। जशी बुंदी आहे तशीच दिसत आहे, मोत्यासारखी अगदी। तर आता आपला इथे पहिला लाडू तयार झालेला आहे। तर आता मी तुम्हाला दुसराही लाडू बांधून दाखवते। मिश्रण थंड झालं तरीही लाडू हे बांधता येतात, जसं आहे तसं हे मिश्रण राहते, कारण की जसे आहे तसं हे पाक मुरलेला आहे, कोरडं बिलकुल मिश्रण झालेलं नाही। तर अशा पद्धतीने इथे दुसराही लाडू तयार आहे। बाकीचे आता सर्व लाडू बांधून घेते। तर बघू शकता तुम्ही इथे सर्व लाडू आपले बांधून तयार झालेले आहेत। तर इथे माझे लाडू झालेले आहेत 9। तर एका वाटी बेसनमध्ये 9 लाडू झालेले आहेत। तर अगदी मोत्यासारखे हे लाडू आपण जसे आणतो स्वीट होममधून तसेच सेम बनलेले आहेत। अगदी रसरशीत एकदम चकाकीदार असे हे लाडू बनलेले आहेत। तर गोल गोल मोत्यासारखे हे लाडू बनलेले आहेत। तर तुम्हीही येत्या गौरी गणपतीला नक्की ट्राय करा। तर लाडू गणपतीला पण आवडतात आणि गौराईंना पण आवडतात। तर एक लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते की तो कसा झालेला आहे आतमध्ये। तर बघू शकता अगदी रसभरीत रसरशीत असा झालेला आहे। आतून पूर्णपणे पाक शोषलेला आहे बुंदीने, एकदम चकाकी आलेली आहे आणि तोंडात टाकताच विरघळणारा हा लाडू बनलेला आहे, अगदी मऊ लुसलुशीत आणि रसभरीत। तर ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि येत्या गौरी गणपतीला नक्की ट्राय करा। रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा। बाय बाय।